पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक गावात प्रवासी निवारा शेड बांधण्यात आल्या, जेणेकरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना या निवारा शेडचा फायदा होईल. या शेडचा फायदा प्रामुख्याने एसटी बस प्रवासी किंवा महामार्गाने प्रवास करणाऱ्या वाहनचालकांना क्षणभर विश्रांतीसाठी होतो. पण या प्रवासी निवारा शेड बांधून 2-3 वर्षे झाली असतील, मात्र या निवारा शेडची दुरवस्था झाल्याचं दिसून येत आहे. पाहूयात. या शेड बाहेरून सुस्थितीत दिसत असल्या तरी आता कचऱ्याचं साम्राज्य दिसून येत आहे. एकंदरीत निवारा शेडची स्वच्छता करणं हे महामार्ग ठेकेदार कंपनीचं काम आहे, परंतु ठेकेदार कंपनीकडून याकडे दुर्लक्ष होतं. या निवारा शेडमध्ये प्रामुख्यानं माती, प्लास्टिक बॉटल्स, दारूच्या बॉटल्स, सिगरेट, गुटखा, पॉपकॉर्न पाकिटे यांचा कचरा मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसून येत आहे. हा कचरा महामार्ग ठेकेदार कंपनीकडून उचलला जाणे आवश्यक आहे, पण ठेकेदार कंपनी याकडे दुर्लक्ष करते. या शेडमध्ये जाहिरातींची पोस्टर चिकटवून ठेवण्यात आली आहेत, तरी पोस्टर फाडून याचा कचरा सुद्धा येथेच टाकण्यात येतो. मात्र याकडे ठेकेदार कंपनी असो सामान्य नागरिकालाही काही नसल्याचं दिसून येते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.